पनवेल तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशी कोरोना बाधित रुग्णांचा 100 पार गेला असल्यामुळे परिस्थिती दिवसेंदिवस चिंताजनक होत चालली आहे. गुरुवारी पनवेल तालुक्यात तब्बल 118 कोरोना रुग्णांची भर पडली आहे. यामध्ये महापालिका हद्दीतील 82 तर ग्रामीण भागातील 36 रुग्णांचा समावेश आहे. तर एक कोरोना बाधित रुग्णाचा मृत्यू झालाय. यामध्ये दिलासादायक बाब म्हणजे 39 कोरोना बाधित रुग्ण हे पूर्णपणे बरे झाले असून त्यांना आज घरी सोडण्यात आलंय. आज सापडलेल्या रुग्णांमध्ये महापालिका हद्दीतील पनवेल शहरात 20, नवीन पनवेल मध्ये 12, कळंबोली मध्ये 16, कामोठे मध्ये 12, खारघर मध्ये 11, तळोजा मध्ये 8, तर खांदा कॉलनी मध्ये 3, तर ग्रामीण भागातील शिरडोन मध्ये 3, उल्वे 4, पारगाव 1, वडघर 2, करंजाडे 3, चिखले 2, उसरली खुर्द 1, चिंचपाडा 2, भोकरपाडा 1, वावंजे 3, कोळीवाडी 2, आकुर्ली 4, विसुंबे 4, सुकापूर 2, तरघर 1, कोळखे 1, असे एकूण 118 कोरोना बाधित रुग्णांची नोंद झाली आहे. तर पनवेल कोळीवाडा रूम नंबर 1101, 1102 धोबीआळी येथील 79 वर्षीय कोरोना बाधित महिलेचा मृत्यू झालाय. आज पनवेल तालुक्यातील 39 कोरोना बाधित रुग्ण बरे झाले आहेत. यामध्ये पनवेल महापालिका हद्दीतील पनवेल मधील 4, नवीन पनवेल मधील 2, कळंबोली मधील 8, कामोठे येथील 11, खारघर मध्ये 6, खारघर मधील 6, तळोजा येथील 4, तर ग्रामीण भागातील विचुंबे मधील 2, आकुर्ली येथील 1, तर उल्वे येथील 1, अशा एकूण 39 रुग्णांनी कोरोनावर मात केली असून त्यांना आज घरी सोडण्यात आलंय. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.